मी संगीता तरडे, संचालिका आपला आवाज आपली सखी. सगळ्या सखींना हा प्रश्न पडला असेल, अरे मॅडम आज इथे लाईव्ह कसे काय. तर लॉकडाऊन नंतर खूप दिवसांनी आपण भेटतोय. बऱ्याच सखींचे प्रश्न होते, मॅडम स्पर्धा झाल्यात, बक्षीस वितरण कधी. तर आज तुम्ही पाहत असाल इथे माझ्या बाजूला माधुरी माधुरी आव्हाड आणि अश्विनी कोतवाल ह्या इथे विनर म्हणून आलेल्या आहेत. सर्वप्रथम आपल्या आवाजच्या स्टुडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण मुलाखत नाही घेते, पण म्हणतो ना आपण की छान स्पर्धा वगैरे झाल्या, खूप काही छान झालं की त्याचं बक्षीस वितरण पण छान पद्धतीने झालं पाहिजे. तर आता बक्षीस वितरण म्हणलं की पुढे क्राऊड, खूप छान मैत्रिणी, खूप सगळ्याजणी टाळ्या वाजवणार आहेत. तर आपल्या पुढे ह्या सगळ्या मैत्रिणी आता लाईव्ह आपल्याला पाहतच आहेत. त्या टाळ्या तुमच्यासाठी नक्कीच वाजवणार आहेत, कारण स्पर्धेमधल्या त्याही एक सहभागी स्पर्धक आहेत. पण म्हणतो ना, विनर ह्या सगळ्याच नसतात, कोणीतरी विनर असतं, कारण त्यांनी वेगळं काहीतरी केलेलं असतं, सगळ्यांपेक्षा वेगळं म्हणतो ना आपण की. कारण स्पर्धात आपण जर कॉम्पिटिशन नाही ठेवली तर ती स्पर्धा राहत नाही. पण आमची ही महिलांची स्पर्धा अशी होती की खेळीमेळीची स्पर्धा होती. रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे आपण काही करतो त्याच्यातूनच थोडंसं वेगळं म्हणून ही स्पर्धा. जशी फॅशन आजची साडी खणाची हा विशेष वेगळा होता. खणाची साडीचा खूप ट्रेंड चाललेला आहे. मी इथे खणाची साडीचं काही प्रमोशन नाही करणार, पण वेगळा वेगळी ट्रेंड होता. छान ऑक्सिडाइज ज्वेलरी घालून, इवन पोस्टरवर मी माझा फोटो लावला होता. तर अशी छान खणाच्या साड्या जेव्हा आम्ही पाहिल्या, खूप सुंदर सुंदर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या खणाच्या साड्या घातल्या गेल्या होत्या, त्याच्यावर ज्वेलरी वेगवेगळी होती. असे सगळं पाहताना असं वाटलं की अरे खरंच महिला खूप छान पद्धतीने तयार होतात, छान पद्धतीने फोटो काढतात. मग ते फोटो कुणीतरी पाहिले पाहिजे. मग पाहिले पाहिजे तर कुठे पाहिले पाहिजे, तर आपला आवाज आपल्या सखीच्या पेजवर. कारण आपलं पेज हे प्रायव्हेट पेज आहे, ज्याच्यामध्ये फक्त महिला आहेत. महिला आमच्या सगळ्या सखी आहेत, ज्या एकमेकांच्या छान मैत्रिणी झालेल्या आहेत, एकमेकींना छान कमेंट्स पण देतात. तर विषय आला की पुन्हा बक्षीस वितरण. तर पुन्हा आपण त्या बक्षीस वितरणाकडे येतो. त्याआधी मी तुमच्या दोघींचं मनोगत तर घेणारच आहे, पण थोडंसं मी माझं मनोगत आज मांडलं. कारण नेहमी पडद्यामागे आम्ही असतो, आज प्रथमच पडद्यापुढे आलेलो आहोत. कारण याला कारण पण असं होतं की सगळ्या जणांच्या मनात प्रश्न येतात की मॅडम स्पर्धा झाल्या, बक्षीस कधी देणार, मग सर्टिफिकेट, मग आम्हाला काय. तर मला एकच सांगायचं, सगळ्यांना आपण बक्षीस देऊ शकत नाही, पण सगळ्यांनी स्पर्धेचं एक म्हणतो ना आनंदात सहभागी व्हा. कुठेतरी आपल्या रोजच्या जीवनामध्ये काही ना काही घटना घडत असतात, पण ह्या स्पर्धेच्या निमित्ताने जेव्हा आपल्या पेजवर येतो, छान आपल्या सखी कमेंट्स देतात, छान वाटतं. मग तू आज काय करते, आम्ही काय केलंय, खूप काही रोजच्या ह्याच्यातले. इव्हन साधा आता वटपौर्णिमा झाली तरी लगेच वटपौर्णिमेचे फोटो आपण पाहिले असेल, तर प्रत्येकीचे आपण फोटो पाहून अरे वा हिने किती छान आवडले, हिने घरी पूजा केली, कोणी फांदी आणून पूजा केली, कोणी मैत्रिणींबरोबर बाहेर गेल्या, कोणी खास फोटोशूट केला, ते फोटो टाकलेत, मजा आली. तर हे प्लॅटफॉर्म त्याच्यासाठीच आहे. त्या निमित्ताने आपण फिजिकली नाही पण व्हर्च्युअली आपण सगळ्याजणी भेटतोय. तर मी एकच सांगेन, आम्ही जास्तीत जास्त बक्षिसं देण्याचा प्रयत्न करतोच आहे, पण कोणी असं म्हणू नका की अरे बक्षीस नाही. पण आज आपला आवाज न्यूज चॅनलचं सर्टिफिकेट आपल्याला मिळते, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे सर्टिफिकेट तुम्हाला सगळ्यांना डिजिटली आपण ग्रुपवरती टाकलेलंच आहे. फिजिकली जरी कोणाला पाहिजे असेल तर तेही कॉन्टॅक्ट करू शकता. आजच्या साडीच्या निमित्ताने शंभू साडी, जे तुम्ही सगळ्यांना आता जी साडी मिळणार आहे शंभू सिल्क साडी, ह्या स्पॉन्सर आहेत. त्याही इथे उपस्थित राहणार होत्या, पण काही कारणास्तव त्यांना जमलं नाही. तर त्यांच्या वतीने आजच्या ह्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत. अजून एक आपल्या मला वाटते थर्ड विनर त्या काही कारणास्तव येऊ शकले नाही, आजारी असल्यामुळे. सर्वात प्रथम तर तुमचं अभिनंदन. खूप छान पद्धतीने तुम्ही तयार होऊन फोटो टाकलेले आहेत. आणि दोघींनाही मला हा प्रश्न आहे की आता एकेकीला मी विचारेलच की तुम्हाला कसं वाटलं, तुमचं मनोगत. आपला आवाज आपली सखी यांनी एक ऑनलाईन मीडियाच्या माध्यमातून जे हे सुरू केलं आहे, त्याच्यासाठी मी त्यांचे पहिल्यांदा संगीताताईंचे आभार मानते. आणि त्यानिमित्ताने आम्हाला स्वतःसाठी वेळ काढता आला. या स्पर्धेमध्ये फॅशन आजची साडी खणाची या स्पर्धेमध्ये मी भाग घेतला होता आणि याच्यात मला प्रथम क्रमांक मिळाला. अर्थात त्याचं पण सगळं क्रेडिट सखींना आहे, कारण लाईक्सवर ह्या स्पर्धा असतात. त्यामुळे तुम्ही सगळ्या सखींनी मला लाईक्स, तुमचे कमेंट्स मला मिळाले, त्यामुळे मला हा प्रथम क्रमांक मिळाला. त्यामुळे सगळ्या सखींचे आणि संगीताताईंचे दोघांचे मी आभार मानते. अश्विनी आज खुश आहे, कारण अश्विनी कोतवाल भोंडवे
कोतवाल म्हणजे ही पुण्याची आहे आणि भोंडवे हे पिंपरी चिंचवड म्हणजे माहेर तिचं पिंपरी चिंचवडचं आहे. आज त्या निमित्ताने माहेरी ती माहेरी आली छान वाटतंय. म्हणजे कुठे पिंपरी चिंचवड पुणे हे लांब नाही, कारण पूर्ण महाराष्ट्रातल्या सखी आज आपल्या ह्या व्यासपीठावरती मेंबर्स आहेत, जॉईन आहेत. आणि आम्हालाही खरंच छान वाटतं की काही सखी लांबच्या आहेत, जसं नागपूर, सांगली, कोल्हापूर तिकडचे विनर होतात, पण त्यांना इथे यायला मिळत नाही. तर आपण बऱ्याच जणांची व्हिडिओ मागवलेले आहेत. तर आता तुम्हाला एक एक स्पर्धेचे रोजची तुम्हाला लाईव्हमध्ये हे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर त्याही सखींना आपण असं समोरासमोर त्यांचे मनोगत घेऊन त्यांनाही आपण कमेंट्सद्वारे छान ॲप्रिशिएट करू शकतो. नमस्कार, मी माधुरी हजारे आव्हाड. आपला आवाज आपली सखी या फेसबुक ग्रुपवर मॅडमनी जो उपक्रम सुरू केला आहे तो अत्यंत कौतुकास्पद आहे. महाराष्ट्रातल्या 40,000 महिलांना मॅडमनी असं बॉन्डिंगमध्ये ठेवले, त्याबद्दल पहिले मॅडमचे मनापासून आभार. आणि ह्या ज्या स्पर्धा आपल्या चालू होत्या कोविड काळामध्ये, त्याचा आपल्या सखींनी त्यांचा भरपूर प्रतिसाद होता आणि त्याच्यातून अश्विनी दिदीचा आणि माझा जो नंबर आला आहे. आणि शंभो सारीज जे आपले प्रायोजक आहेत त्यांनी जी खणाची साडी आमच्या दोघींना गिफ्ट दिली आहे, तर शंभो सारीजचं देखील अगदी मनापासून आभार. एक प्रायोजक म्हणून त्यांनी महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा जपण्याचा जो अभिमानास्पद कार्य केले आहे त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आपला आवाज आपली सखी यामध्ये जे संगीता मॅडमने वेगळे वेगळे स्पर्धा घेतले आहेत, त्याच्यामुळे आमच्यासारख्या सखींच्या गुणांना वाव मिळाला आहे. त्याबद्दल संगीता ताईंचे मनापासून धन्यवाद. सर्वप्रथम तर मी सगळ्या सखींचे धन्यवाद मानेल, कारण सर्व सखी वेगवेगळ्या स्पर्धांना भरभरून प्रतिसाद देतात. त्यामुळेच आपला आवाज आपल्या सखीचा ग्रुप हा खूप लवकरच 25,000 महिलांच्या आपल्या टप्प्यावर पोहोचत आहे आणि लवकरच आपण तो 1 लाखापर्यंत पोहोचू. हा झाला आपल्या ग्रुपवरचा सोशल मीडियाचा ग्रुप. पण सगळ्यांना माहितीच असेल की आपले फिजिकल जे मेंबरशिप आहे ती आता 50,000 महिलांची झालेली आहे, जे पिंपरी चिंचवड पुणे जिल्ह्यामधून मेंबरशिप असते. आणि त्यांच्यासाठी वेगवेगळे आपण इव्हेंट्स करत असतो. फक्त आता ह्या कोविडच्या काळात आपण हे व्हर्च्युअलमध्ये आलो, ऑनलाईन आलो, पण लवकरच ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा सुरू होतील. तर प्रत्यक्ष नाही पण आज अप्रत्यक्ष तुमच्याशी संवाद साधत आहे. खूप छान वाटते. पुन्हा आपण लवकरच भेटणार आहोत दुसऱ्या स्पर्धेच्या बक्षीस वितरणाच्या निमित्ताने. धन्यवाद.